मंडळीनो ही साडी बघा. सगळा सांगते, सकाळी उठले तो गाडीची चावी सुद्धा चालू केले ना तर 100% बापाशी कडसून मार गावतलो. शेवटी गाडीची चावी बापाशीकच गावली. मग काय ठरल्याप्रमाणे लाथेचो मार खाले आणि पळाले तो पोचले डायरेक्ट कुडा. जाशी थैसर असले ताडपत्री येते बॅनर लावलेले होते. नक्की व्यवहार तरी काय म्हणून शोधित वामन शंकर पाटणकरांच्या दुकानात पोहोचलं. गपचूप चोरासारखं वरती गेले. बघते तर काय साड्यांचो खजिनच होतो. नंतर कळला पाडव्याचे ऑफर लागले आणि खतरनाक म्हणजे तुमच्या खरेदीनुसार तुमका हे वस्तू सुद्धा मिळतले. काय जबरदस्त ऑफर असा ना. पहिल्यांदा मी फॅन्सी साडी बघले, त्याच्यात इतके सगळे प्रकार होते. कच्ची साडी, काश्मीरी वर्क, जरदोसी, सॅटिन सिल्क, नेट साडी, ऑर्गेन्झा, स्टोन वर्क, डिजिटल वर्क आणि शेडेड अशी एम्ब्रॉयडरी साडी. बाबा माझ्या साड्यांची सुद्धा इतकी नावं असतं. त्यानंतर कॉटन साडी सुद्धा बघलंय. बांधणी, बाटिक, काथा वर्क, कॉटन सिल्क, लिनन, खादी, हँडवर्क, फ्लोरल आणि मल कॉटन साडी. त्यानंतर दिसले पैठणी साडी आहे. पेस्टल पैठणी, आरीवर्क पैठणी, कांजीवरम, कलांजली, आर्ट सिल्क, नारायणपेठ आणि टिश्यू पेठ. लग्नात माळेसाठी लागणारी पिवळी नऊवारी साडी आणि बरेच कलर ऑप्शन तुमका हैसर मिळतले. इतक्याच नाही तर लग्न सराई स्पेशल कलेक्शन टिश्यू साडी विथ शॉल सुद्धा अवेलेबल असत. ह्या साडीचं नाव असा शालू विथ नवरी शॉल. ह्या बघा, ह्या काय तर जबरदस्तच बांबू टिश्यू साडी. त्यानंतर बघले शिफॉन जॉर्जेट साडी. आणि म्हणजे यांच्याच दुकानात ग्राउंड फ्लोअरला पुरुषांसाठी शर्टिंग शूटिंग सुद्धा अवेलेबल असा, जा की खूप वर्षापासून फेमस आहे. तर म्हणजे तुमका सुद्धा आता खरेदी करून ऑफर लुटीचे असतील तर तुमका वरती ऍड्रेस दिले ना तर तुम्ही गुगल मॅप वरती सुद्धा सर्च करून येऊ शकताय. वामन शंकर पाटणकर. धन्यवाद.